काय म्हणणं आहे ते असेच म्हणले होते की शिंदे साहेब आल्यावर फायदा होईल, आता अजितदादा आल्यावर फायदा होईल, परत एक 2 महिन्यानं म्हणतील आता काय सारच आपला बेस निघून गेलेला आहे. जर एवढा मोठा पक्ष आहे तर अजितदादाला फोडायची काही गरज नव्हती ना त्यांना, विशेष नाही, आपली ताकदच मोठी आहे तर मग काय गरज होती त्यावर. त्यामुळं भारतीय जनता पार्टीबद्दल मी टीका करण्याइतपत माझा पक्ष एवढा मोठा झाला नाही, तो जगातला मोठा पक्ष आहे. माझा पक्ष कसा मोठा होईल ही मी प्रयत्न करतो आहे. कुणावर टीका टिप्पणी करण्यासाठी आपल्याला काही घेणं नाही देणार. गोपीनाथ मुंडेंच्या मुळेच भारतीय जनता पार्टीवर मी युतीत गेलतो मुंडेसाहेबामुळं. मुंडेसाहेब हा लोकनेता होता, ती नब्ज जनतेचं शहरातलं आणि ग्रामीण भागातली नब्ज होती ती. विशेष म्हणजे आताचे नेते हे मुंडेसाहेबापेक्षा जास्त हुशार आहेत, त्यामुळे त्यांना एका वेळेस वाटत असेल ह्यांची गरज नाही, त्यामुळे आपण त्यांच्या मागे लागल्यात काय अर्थ आहे. ते होतं ते बहीण हा भारतीय जनता पार्टीला सचिव आहे, त्या ती माझी बहीण आहे. राष्ट्रीय समाज पक्षात आल्यानंतर मी तिला बहीण म्हणून काय करायचं मी करीन विचार म्हणजे, पण आज सध्याला ते भारताच्या सचिव आहेत, त्यामुळे दिल्या घरी सुखी राहा बहिणीला एवढंच मी सांगेन. ज्यावेळेस लय त्रास व्हायला लागला तर मी माझ्या बहिणीला साडी चोळी घेऊन तिला आणण्यासाठी मी जाईन.